नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला या ताकापासून कढी कशी बनवायची हे पाहायचं आहे। त्यासाठी मी 4 मिरच्या अर्धवट चिरलेल्या आहेत। हा लसूण आहे। ही लसूण आणि मिरची आपण सर्वप्रथम मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ। त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं। मिरची आणि लसूण हा बारीक झालेला आहे। गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे। त्यात एक पळी तेल टाकायचं। त्यानंतर त्या तेलात थोडंसं हिंग जिरं बारीक केलेलं, नंतर त्याच्यात हे जे काही मीठ आणि मिरची आपण बारीक केलेली आहे ती त्यात टाकायची। असे ताकापासून केलेली कढीसुद्धा अतिशय चांगली लागते। फक्त ताक हे जास्त आंबट नको असतं। त्याला जर आपण व्यवस्थितरित्या फ्रीजमध्ये ठेवलं तर तेही आंबट होत नाही। आता ही तेलामध्ये आपण ती मिरची फोडणीसाठी टाकलेली आहे। तोपर्यंत हे जे काही ताक आहे, हे ताकामध्ये हे डाळीचं पीठ आहे। हरभऱ्याची डाळ दळलेलं आपण पिठल्यासाठी वापरतो ते पीठ, ते फक्त अर्धा चमचा त्यात टाकायचं आहे ताक घट्ट होण्यासाठी। आणि ते ताक जरा व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं। डाळीचं पीठ त्याच्यात मिक्स करायचं चमच्यानेच। हे करत असताना आपल्या फोडणीकडे पण लक्ष द्यायचं, तेही खाली लागू द्यायचं नाही। आता हे आपलं कढीसाठी ताक हे तयार झालेलं आहे। त्यात थोडीशी हळद टाकायची। आता इकडं फोडणी आपली व्यवस्थित तळली गेली की हे जे काही ताकाचं मिश्रण असतं आपलं ते त्यात सोडून द्यायचं। आता परत व्यवस्थित हलवून घ्यायचं। गरजेनुसार यात थोडंसं मीठ टाकायचं। आता याला उकळी आली की लगेच बंद करायचं, कारण की कढी जर जास्त उकळू दिली तर ती फुटून जाते, व्यवस्थित राहत नाही। ही उकळी येईपर्यंत थोडीशी अलवारपणे हलवत राहायचं, जेणेकरून ती फुटणार नाही। जर आपलं ताक जास्त आंबट असेल तर त्याच्यामध्ये आपण याच्यातच थोडीशी साखरसुद्धा टाकू शकतो। अशा पद्धतीने आपली ही कढी छानशी तयार झालेली आहे। प्यायलाही ती चांगली लागते भाकरीबरोबर। छान असा आता तिला कलरही आलेला आहे। अवघ्या 1 मिनिटामध्येच
आपली कढी ही तयार होईल. धन्यवाद.